बोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती हे एक छोटेखानी पुस्तक आपल्यासाठी आज घेऊन आलो आहे। लेखक आहेत प्रकाश बोकीत। हे छोटेखानी जरी पुस्तक असेल तरी सुद्धा ह्या पुस्तकाचा परिप्रेक्ष्य हा खूप मोठा आहे। आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी आपलं सर्वस्व उधळून टाकणाऱ्या देशभक्तांच्या जीवनगाथेतील ह्या काही प्रेरक कथा आहेत, ज्यांनी सामाजिक बांधिलकीबरोबरच माणुसकीचं कंकणही बांधलं आणि स्वतःला समाजासाठी झोकून दिलं अशा थोरांच्या या कथा आहेत। मानवाच्या कल्याणासाठी आयुष्यभर चंदनासारखी ही माणसं झिजली। आयुष्य संपल्यानंतरही आपल्या कार्याचा आपल्या कर्तृत्वाचा ठसा आपल्या मागे कसा ठेवावा याचा आदर्श वस्तुपाठ या व्यक्तींनी आपल्याला घालून दिला आहे। कठोर परिश्रम, जबरदस्त आत्मविश्वास आणि कमालीचं धाडस आणि त्याचबरोबर प्रचंड चिकाटी या गुणांच्या जोरावर आपल्या कर्तृत्वानं स्वतःचं नाव आभाळावर कोरणाऱ्या महामानवांचा या बोधकथा आहेत। या बोधकथा आपल्याला प्रबोधन तर करतातच, पण ह्या कथा रंजकही आहेत आणि म्हणूनच प्रबोधन आणि रंजकता यांचा सुरेख मिलाफ या छोटेखानी पुस्तकामध्ये झाला आहे। या पुस्तकातील 2 निबंध मी आज आपल्यासमोर वाचणार आहे। जिथं दगडालाही देव मानलं जातं तिथं माणसातला देव कसा बरं नाकारला जाईल ही आपल्या हिंदू धर्माची शिकवण, आणि ही शिकवण आपल्याला दिली स्वामी विवेकानंद यांनी। तर या स्वामी विवेकानंदांची ह्या पुस्तकामध्ये कथा आहेच, शिवाय राष्ट्रनिष्ठा जागवणाऱ्या, तत्वनिष्ठेचं महत्त्व सांगणाऱ्या आणि जबरदस्त आत्मविश्वास असणाऱ्या व्यक्तींच्या काही प्रेरक कथा ह्या पुस्तकामध्ये आहेत। ह्या कथा बालमनाची निःसंशय पकड घेतील, पण प्रौढांनाही त्या तितक्याच भावतील असं मला वाटतं। ह्या पुस्तकातील मला जो निबंध आज वाचायचा आहे त्यातील पहिला आहे देशबांधवांना सुखी कर। स्वतः वासुदेव बळवंत फडके पुण्यातल्या चौका चौकात हातातली थाळी वाजवून दवंडी देत होते, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, आज संध्याकाळी शनिवार वाड्यासमोर माझं व्याख्यान होणार आहे। आपला देश स्वतंत्र व्हावा यासाठी काय केलं पाहिजे हे मी त्या व्याख्यानात सांगणार आहे। सर्वांनी शनिवार वाड्यासमोर जमावे हो, सर्वांनी शनिवार वाड्यासमोर जमावे हो। केवढं हे धाडस! ते मूळचे शिराढोणचे, रायगड जिल्ह्यातले। 4 नोव्हेंबर 1845 हा त्यांचा जन्मदिन। त्यांच्या घरात कर्नाळा किल्ल्याची किल्लेदारी चालत आलेली। कल्याण आणि पुणे इथं त्यांचं शिक्षण झालं। पुण्यात इंग्रजी कंपनीत नोकरी करत असताना गावी आई अत्यवस्थ असल्याचा निरोप आला। वरिष्ठांनी रजेला नकार दिला। वरिष्ठांच्या परवानगीशिवायच त्या आईला भेटायला निघून गेले।
पण दुर्दैवानं तत्पूर्वीच आईचं निधन झालं होतं. संतापून पेटून उठलेल्या वासुदेव बळवंतांनी ठरवलं, आता गप्प बसायचं नाही, आता गप्प बसायचं नाही. पण लवकरच त्यांना कळून चुकलं की या लढ्यात पांढरपेशा वर्गाचं फारसं सहाय्य आपल्याला मिळणार नाही. मग सशस्त्र उठावासाठी त्यांनी रामोशांची मदत घेतली. पुण्यातल्या गुलटेकडीवर ते शस्त्रविद्येचा सराव करू लागले. ब्रिटिश सत्तेचा विनाश करण्याच्या विचारानं ते अंतर्बाह्य पेटून उठले होते. मनात एकच निश्चय, हीच ती वेळ, हाच तो मुहूर्त, घे तलवार आणि हो पुढे. हीच ती वेळ, हाच तो मुहूर्त, घे तलवार आणि हो पुढे. दुर्दैवानं फितुरीमुळे ते पकडले गेले. पुण्यात खटला भरला गेला. पुण्याचे आवडते सार्वजनिक काका, मुंबईच्या न्यायालयातले प्रख्यात वकील महादेव चिमाजी आपटे हे वासुदेव बळवंतांच्या बाजूने न्यायालयात उभे राहिले. खटल्याचा निकाल लागला. वासुदेव बळवंतांना जन्मठेपेची शिक्षा झाली आणि त्यांची रवानगी एडनच्या तुरुंगात झाली. तिथं अवघ्या 9च महिन्यात त्यांनी तुरुंग फोडून पळून जायचा प्रयत्न केला, पण पुन्हा ते पकडले गेले. मग मात्र त्यांचा प्रचंड छळ केला गेला आणि त्यातच या आद्य क्रांतिकारकाचं 17 फेब्रुवारी 1883 रोजी एडन इथं निधन झालं. न्यायालयातील अखेरच्या निवेदनात ते म्हणाले होते, ईश्वराला हीच प्रार्थना की त्यानं माझे प्राण घ्यावेत. ईश्वराला हीच प्रार्थना की त्यानं माझे प्राण घ्यावेत, पण देशबांधवांना सुखी करावं. 17 फेब्रुवारी हा त्यांचा स्मृतिदिन आणि ह्या दिवशी आपण त्यांना अभिवादन करूया. ह्या पुस्तकातील दुसरा एक निबंध, त्याचं शीर्षक आहे सेवावृत्ती आणि श्रममूर्ती. ऐन मध्यान्हीची वेळ. प्रचंड उन्हात 50शीचे एक गृहस्थ पुण्यात पर्वतीच्या पाठीमागे असलेल्या एका बंगल्याच्या दरवाजात उभे होते. बंगल्यावर पाटी झळकत होती श्री ठाकरसी. एका भव्य दालनात स्वतः ठाकरसींनी त्या वृद्ध गृहस्थाचं स्वागत केलं. ते म्हणाले, बोला अण्णा, कशासाठी आलात? दुसरं कोणतं कारण असणार? माझ्या शिक्षण संस्थेच्या मदतनिधीसाठीच तर मी असा हा दारोदार भटकतोय. आपल्याकडेही त्याच अपेक्षेने आलो आहे, अण्णा म्हणाले. ठाकरसी म्हणजे एक खूप मोठे उद्योगपती होते. ते दानशूरही होते. अण्णांच्या अविरत धडपडीची त्यांना माहिती होती. ते म्हणाले, अण्णा, मी ठरवलंय, तुम्हाला 1,00,000 रुपये द्यायचे. पण एक सांगा अण्णा, एवढ्या प्रचंड उन्हात तुम्ही माझ्या घरापर्यंत इतक्या दूर कसे आलात? चालत की टांग्यानं? टांगा कसला, चालतच आलोय, अण्णा म्हणाले. काय हे अण्णा? ते काही नाही. आता परत जाताना मात्र अजिबात चालत जायचं नाही. हे 2 रुपये घ्या, आरामात टांग्यानं बसून जा. ते 2 रुपये घेऊन अण्णा बंगल्याबाहेर पडले. 5च मिनिटांनी ठाकरसींनी आपल्या ड्रायव्हरला बोलावले. ते त्याला म्हणाले, ताबडतोब गाडी काढ आणि आत्ता जे वृद्ध गृहस्थ बाहेर गेले आहेत त्यांना गाठ. त्यांना गाडीत घे आणि त्यांच्या घरी एरंडवण्याला सोडून ये. ठाकरसींना पक्क माहीत होतं की अण्णा चालतच जातील आणि टांग्यासाठी दिलेले ते 2 रुपये सुद्धा शिक्षण निधीत जमा करतील. आणि तसंच घडलं होतं. अण्णा चालतच जात होते. शेवटी ड्रायव्हरनंच त्यांना बळजबरीनं गाडीतून घरी पोहोचवलं. हे अण्णा म्हणजेच महर्षी धोंडो केशव कर्वे, महाराष्ट्राचे पहिले भारतरत्न, शतायुषी महर्षी धोंडो केशव कर्वे. आज आपण महर्षी धोंडो केशव कर्वे यांनाही अभिवादन करूया.
धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.